Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Rama Rama Hare Hare. Jaya Radha Govind Radhe, Jaya Gauranitai, Jaya Gauranitai, Jaya Jaya Prabhupada, Jaya Jaya Prabhupada. Hari Bol, Hare Krishna. Hare Krishna. Thank you, Rakshita Mataji. We enjoyed your kirtan. Thank you, Mataji. Hare Krishna. हरे कृष्ण. सर्वांना आवडलं का कीर्तन? हो माताजी, खूप छान होतं कीर्तन. आवडलं ना? हो. Thank you once again, Rakshita Mataji. They all liked your kirtan. Thank you so much, Mataji. Thank you for the opportunity. हरे कृष्ण. आता प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. कुमुद माताजी. हरे कृष्ण माताजी, बोला. आज तुम्हाला अनुवाद पण वाचायचा आहे. पल्लवी माताजी बाहेर आहे. ठीक आहे माताजी, मी वाचेन. बिलकुल, हो वाचेन. चालेल. आता मी प्रथम मंगलाचरण म्हणते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नमः ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 15वा अध्याय पुरुषोत्तम योग शिकणार आहोत. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता इतक्या सोप्या शब्दात लिहून ठेवली, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा आपण साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन हा अध्याय सुरू करूया. तर काल आपण बघितलं, मला कोण सांगेल कालच्या अध्यायाचं नाव काय होतं?
कोण सांगेल? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय, अनम्यूट करून तुम्ही बोलू शकाल. सांगा बरं, कालच्या अध्यायाचं नाव काय होतं? गुणातीत योग. गुणत्रय विभाग योग. तर काल आपण काय बघितलं की 3 गुण असतात, ते आत्म्याला बद्ध करतात. मला कोण सांगेल 3 गुण कुठले? 3 गुणांची नावं काय? सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. हा, खूप छान. मग आपण त्या गुणांची वैशिष्ट्ये, त्या गुणांमुळे माणूस कर्म काय करतो, त्याची कृती कशी असते आणि गुणांमध्ये मृत्यू आल्यावर तो कुठे जातो, हे सगळं बघितलं. आणि मग शेवटी गुणातीत या गुणांच्या पलीकडे आपण कसं जायचं हे पण आपण बघितलं. कारण जोपर्यंत आपण गुणांनी बद्ध असतो तोपर्यंत आपल्याला कृष्ण प्राप्ती होत नाही. कृष्णाकडे जायचं असेल तर या 3 गुणांच्या पलीकडे म्हणजे शुद्ध सत्व गुण जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला राहून भक्ती करावी लागते आणि मग आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. आता 15वा अध्याय. 15व्या अध्यायामध्ये आपण काय शिकणार आहोत की या भौतिक जगापासून आपल्याला अलिप्त व्हायचंय. मग अलिप्त आपण भौतिक जगापासून कसे होणार हे आपण बघणार आहोत. मग आपण श्रील प्रभुपाद सांगणारे की आपलं एकसारखं आत्मा एक शरीर सोडतो दुसऱ्या शरीरात जातो, दुसरं शरीर सोडतो तिसऱ्या शरीरात जातो. तर हे जे स्थलांतर आहे, हे स्थलांतर जाणण्यासाठी आपल्याला ज्ञानचक्षु हवे. मग कृष्ण कोण आहे इकडे परत थोडस संबंध ज्ञान, अभ्युदय आणि प्रयोजन हे जे आहे हे परत यात सांगितलं. मग कृष्ण आपला कोण आहे? तो आपला पालन करताय, तोच आपला देखभाल करतो. तर इकडे त्यांनी संबंध ज्ञान सांगितलेलं आहे. आणि मग शेवटी वेदांत सूत्रांचा सार काय, सर्व वेदांत सूत्र आहे यांचा जर तुम्ही शेवट बघितला किंवा त्याची बॉटम लाईन किंवा त्याचा जो इसेन्स सार आहे तो म्हणजे काय की कृष्णाची भक्ती करायची. तर हे इकडे परत आपल्याला कृष्णाने सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ऊर्ध्वमूलं मदशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दासि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहे. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. आता इकडे बघा की आपला जन्म जो होतो तो वासनांच्या पोटी होतो. आपल्याला अनेक वासना असतात म्हणून आपण जन्म घेतो. आता त्यातली मुख्य वासना काय असते आपल्यामध्ये की आपल्याला स्वामी व्हायचं असतं. मी मालक आहे, मला एन्जॉय करायचंय, ही एक मुख्य इच्छा असते की मी स्वामी आहे. आपण कृष्ण स्वामी आहे हे स्वीकारत नाही. त्याच्यामुळे आपल्यासाठी कृष्णाने सांगितलंय, बरं तुम्हाला एन्जॉय करायचंय, तुम्हाला माझ्यापासून वेगळं होऊन एन्जॉय करायचंय, तर ठीक आहे, मग मी तुमच्यासाठी या भौतिक जगाचा भौतिक जग निर्माण करेन आणि त्याच्यामध्ये राहून तुम्ही तिकडे खूप आनंद उपभोगा.
मग हे बेसिक झालं कारण की आपण कृष्णापासून वेगळे का झालो. आणि इकडे कृष्णाने या भौतिक जगाची रचना अशा तऱ्हेने केलेली आहे की जणू काही ते एक इन्व्हर्टेड इमेज आहे, म्हणजे तो एक प्रतिबिंब आहे. आता बघा, ही जरास हा 15वा अध्याय पहिले 2 श्लोक समजून सांगायला जरा एक उदाहरण देते की एक मुलगा आहे आणि तो नदीकाठी चाललेला आहे आणि नदीमध्ये खाली बघत बघत चाललेला आहे. तर एका ठिकाणी त्याला झाड दिसतं आणि त्या झाडावर खूप आंबे असतात आणि त्या मुलाला आंबे खूप आवडतात, म्हणून तो त्या पाण्यामध्ये उडी मारतो आणि आंबे पकडायचा प्रयत्न करतो, पण एकही आंबा त्याच्या हाती लागत नाही. मग तो परत बाहेर येतो पाण्याच्या आणि विचार करू लागतो की बरं का मला आंबे हातात आले नाहीत, आणि परत उडी मारतो. तरीही तो असफल होतो आणि तिकडे जवळच एक माणूस बसलेला असतो आणि तो बघत असतो हा काय करतोय ते. मग याला काय वाटतं मुलाला की या माणसाकडे मी जाईन आणि त्याला सांगीन की तू मला मदत कर. मग तो विचार करतो नको, मी जर या माणसाला सांगितलं की तू मला मदत कर तर तो सगळे आंबे घेईल किंवा अर्धे आंबे घेईल, मला सगळे आंबे मिळणार नाही, म्हणून तो त्या माणसाला काही सांगत नाही आणि खूप प्रयत्न करतो. संध्याकाळ होते तरी एक आंबा हातात येत नाही, म्हणून तो त्या माणसाकडे जातो आणि सांगतो की मला आंबे हवे, तुम्ही मला द्याल का, जरा या मला मदत करा. आणि तो घेऊन जातो आणि ते आंब्याचं झाड दाखवतो. मग तो माणूस म्हणतो थांब, इकडेच थांब, मी लगेच तुला आंबे देतो. आणि समोरच झाड असतं, त्या झाडावर तो माणूस पटकन चढतो आणि सगळे आंबे त्या मुलाला काढून देतो. आपलं पण असंच होतंय, आपण आनंदासाठी चुकीच्या डायरेक्शन मध्ये जातोय. आपल्याला आनंद घ्यायचा एकच मार्ग माहितीये आणि तो म्हणजे इंद्रियांचे विषय. इंद्रियांच्या विषयांमार्फत आपण आनंद घेत असतो आणि त्यामध्ये आपण सगळेच असफल होतो. ज्याप्रमाणे या मुलाच्या हाती काही आंबा लागला नाही, त्याप्रमाणे आपल्याही हाती आनंद लागत नाही. आनंद जरी मिळाला तरी तो तात्पुरता असतो, त्याला एक मॅन्युफॅक्चर डेट असते आणि एक एक्सपायरी डेट असते. पण आनंद आपल्याला जिकडे आपण शोधतोय तो चुकीच्या ठिकाणी आनंद शोधतोय. ज्याप्रमाणे आता एका माणसाला तहान लागली आणि समोर त्याला महासागर दिसतो, केवढं पाणी आहे आणि एका बाजूला विहीर आहे, त्यात थोडंसंच पाणी आहे. तर एवढं पाणी बघून तो माणूस जर सागराकडे गेला तर निश्चितच त्याची तहान भागणार नाही. आपलंही अगदी तसंच होतंय. आपण इंद्रियांच्या विषयांमध्ये आनंद शोधतोय आणि तो आनंद आपल्याला मिळत नाही. आता ज्याप्रमाणे एक झाड आहे, झाडाचा उगम त्याच्या मुळापासून होतो. आता मूळ जे आहे त्या मुळाला पोषण, पाणी, ऊन किंवा माती असते, या 3 गोष्टीतून या झाडाला पोषण मिळतं. मग आता हे जे झाड आहे, जे भौतिक जग, हे अश्वत्थ किंवा वडाच्या झाडाशी त्याची तुलना केलेली आहे. आणि हे कसं आहे, याचं जे मूळ आहे हे मूळ वर आहेत आणि फांद्या सगळ्या खाली आहेत. आता मूळ म्हणजे काय, मी सांगितलं ना, झाडाचा उगम त्याच्या मुळापासून होतो. तर आपला उगम कोणापासून झालाय, म्हणजे ही सृष्टी किंवा आपल्याला कोणी निर्माण केलंय, ब्रह्मदेवानी. म्हणजे ब्रह्मलोक या आपल्या भौतिकाचं मूळ हे ब्रह्मलोक झालं.
आणि मग हे मूळ जरासं वाढल्यानंतर मग तुम्हाला फांद्या दिसतात. मग या फांद्या ज्या आहेत या वरच्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्या म्हणजे जेव्हा आपण चांगली कर्म करतो ते त्याची तुलना त्या वरच्या फांद्यांबरोबर केलेली आहे. आणि जेव्हा आपण विकर्म करतो किंवा वेदांमध्ये जी कर्म निषिद्ध सांगितलेली आहे ती करतो तेव्हा आपण या खालच्या फांद्यांवर जातो जिकडे पशु योनी किंवा जिकडे अज्ञान आहे त्या फांद्यांवर आपण राहतो. आता हे जे झाड आहे या झाडाचं पोषण कोण करतं? या झाडांचं पोषण इच्छा करतं किंवा 3 गुण करतात, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. ज्याप्रमाणे तो मुलगा नदीच्या तटावर चालला होता आणि त्याला त्या झाडाचं प्रतिबिंब त्या पाण्यामध्ये दिसलं, त्याचप्रमाणे हे जे आध्यात्मिक जग आहे त्याचं जे प्रतिबिंब आहे ते इच्छांच्या नदीवर आहे. म्हणून इकडे कसं असतं, सगळं उलट असतं. म्हणजे आता आपल्या भौतिक जगामध्ये प्रेम नावाची कुठलीही गोष्ट नसते, काम असतं. आध्यात्मिक जगामध्ये प्रेम असतं. आता प्रेम आणि काम या दोघांमधला फरक मी तुम्हाला सांगितलाय. कोण मला सांगू शकेल प्रेम म्हणजे काय आणि काम म्हणजे काय? हात वर करा. कोणी नाही? बरं, मी सांगते. काम म्हणजे काय? जेव्हा आपण स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती करतो, जेव्हा आपल्याला असंख्य इच्छा असतात त्याला काम म्हणतात. आत्म इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम. आणि प्रेम म्हणजे काय? कृष्ण इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम प्रेम. म्हणजे जेव्हा आपण कृष्णाच्या इंद्रियांची तृप्ती करतो, सेवा करतो कृष्णाची, त्याची भक्ती करतो, त्याला प्रेम म्हणतात. तर आता इकडे हे जे झाड आहे त्याची जी पाने आहेत त्याला वैदिक मंत्र म्हटलेले आहेत. मग त्यांना वैदिक मंत्र का म्हटलेले आहे? आता वेदांमध्ये त्यांनी दिलेलं आहे की तुम्ही कुठली कर्म केली पाहिजे, तुमचं कर्तव्य काय, अकर्तव्य काय, कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय, हे सगळं दिलेलं आहे. मग जेव्हा हे वेद आपण वाचतो तेव्हा आपल्याला आणि त्याप्रमाणे वागतो तर मग आपल्याला उच्च ग्रहावर स्थान मिळतं. म्हणजे ज्याप्रमाणे इकडे बघा त्यांनी दोन माणसं दाखवलेली आहे, ती काहीतरी होम करतायत, हवन करतायत आणि मग त्याप्रमाणे त्यांनी चांगलं कर्म केल्यावर त्यांना वरच्या ग्रहांवर, उच्च ग्रहांवर वास मिळणार आहे. पण जर विकर्म केलं, आपण वेदांमध्ये निषिद्ध असलेलं जे कर्म केलं, हा शिकार करतोय, याला काम वासना आहे, असं जेव्हा आपण अशा गोष्टी करतो तेव्हा आपला जन्म पशु योनीमध्ये किंवा खालच्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यावर होतो. आता एखादा माणूस वेदांमध्ये लिहिलेल्याप्रमाणे सूर्याची पूजा करत असेल, इंद्राची पूजा करत असेल आणि त्याप्रमाणे जीवन आचरण करत असेल, जीवनात जे काय वेदांमध्ये दिलंय ते, मग त्याप्रमाणे त्याच्या आराधनेप्रमाणे त्याला इंद्रलोक, सूर्यलोक याची प्राप्ती होते. तर जेव्हा वेदांमध्ये जे काय काय दिलेलं आहे ते उघडतो आणि आपण वाचतो तेव्हा या झाडावरच आपण फिरत राहतो. कधी वर जातो,
कधी खाली येतो. तर हे जे झाड आहे हे जणू काही एका चक्रव्यूहासारखं आहे. आणि चक्रव्यूहामध्ये अडकल्यावर तुम्हाला माहितीये का की हल्ली पार्क मध्ये ना मुलांना एक ती मेज असते. म्हणजे एका बाजूनी एंट्री, आपण जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा आतमध्येच फिरत राहतो, बाहेर कसं यायचं हे समजत नाही. आणि तास दीड तास मुलं आतमध्ये शोधत असतात की बाहेर कसं जायचं. तर त्याचप्रमाणे हे झाड अगदी चक्रव्यूहासारखं आहे. इकडे जेव्हा आपण येतो याच्यातून बाहेर कसं पडायचं हे आपल्याला अजिबात समजत नाही. तर आता आपण पुढच्या श्लोक बघूया. कृष्ण आपल्याला सांगणार आहे की तुम्हाला बाहेर कसं येता येईल. हरे कृष्णा. श्लोक क्रम 2. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. त्याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहे. हरे कृष्ण. आता जी मुळे खाली पसरलेली आहे म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये सबसिडियरी रूट्स किंवा सेकंडरी रूट्स म्हणतो. मला मराठीतला शब्द त्याला आठवत नाहीये, तुम्हाला जर आठवला तर सांगा बरं का. सबसिडियरी रूट्स किंवा सेकंडरी रूट्स. तर ही जी मुळं आहे जी खाली सुद्धा पसरली आहे ते काय त्यांचं प्रतीक काय आहे. त्यांचं प्रतीक म्हणजे अटॅचमेंट आहे, आसक्ती आहे. आसक्ती या भौतिकाची आसक्ती म्हणजे ही वृक्षाची मुळे जी खाली सुद्धा पसरलेली आहे. आणि आसक्ती म्हणजे काय इकडे त्यांनी सांगितलंय. एखादा माणूस कसा असतो, तो कर्म करतो पण कर्माच्या फळाशी तो आसक्त असतो, त्या फळाकडे तो अटॅच्ड असतो. म्हणजे ही जी खाली पसरणारी मुळे आहेत त्यांनी काय आपल्याला समजतं की मानवाला या भौतिकाची खूप आसक्ती आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्रद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या पुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टीचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. आता इकडे बघा की आपण एकसारखे एक शरीर सोडलं दुसऱ्या शरीरात जातो, दुसरं शरीर सोडलं तिसऱ्या शरीरात जातो. म्हणजे अशा तऱ्हेने इतकं स्थलांतर आपलं चालू आहे की हा जो वृक्ष आहे त्या वृक्षामध्येच आपण आहोत. जणू काय हा वृक्ष शाश्वत आहे, कारण आपण इकडेच आहोत आणि या वृक्षाचा आदी नाही, अंत नाही आणि याला आधारही नाहीये. तर असा हा जो वृक्ष आहे त्या वृक्षातून बाहेर कसं जायचं. मग कृष्ण म्हणतो की तुम्हाला बाहेर जाता येतं. वैराग्याची जी तलवार आहे त्या वैराग्याच्या तलवारीने हा वृक्ष आहे, हा वृक्ष तोडा, हा वृक्ष कापून टाका. आणि आता वैराग्य जे आहे, वैराग्य कसं आलं पाहिजे, ज्ञानाने आलं पाहिजे, फ्रस्ट्रेशननी नाही की माझं लग्न झालं नाहीये किंवा माझं लग्न झालं पण माझी बायको माझ्यावर नीट वागत नाहीये किंवा मला मुलं नाहीयेत, मुलं असतील तर मुलं विचारत नाहीयेत किंवा मला यश पाहिजे होतं अमक्या बिझनेसमध्ये किंवा नोकरीमध्ये मला प्रमोशन मिळायला हवी होती पण ती मिळाली नाही. असं नाही. वैराग्य फ्रस्ट्रेशन द्वारे आलं नाही पाहिजे.
वैराग्य ज्ञानाच्या द्वारे आलं पाहिजे आणि अशा वैराग्याच्या तलवारीने तुम्ही हे झाड कापू शकता. मग यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? तुम्हाला गुरु केले पाहिजे. तुमच्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरुकडून तुम्ही ज्ञान घेतलं पाहिजे. तुमचं आणि कृष्णाचं नातं काय आहे हे तुम्ही गुरूंकडून ऐकलं पाहिजे आणि गुरुना तुम्ही पूर्ण शरण गेला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही गुरुला आणि कृष्णाला शरण जाता तेव्हा मात्र तुम्ही हे भौतिकाचा हा जो वृक्ष आहे, हा अश्वत्थ वृक्ष आहे, हा पूर्ण तऱ्हेने तुम्ही कापू शकता. आता शरण जाणं म्हणजे हे साधी गोष्ट नाहीये बरं का. तुम्हाला एक्झाम्पल देते. बरं मला सांगा तुम्ही की शरण आपण कशाने जातो? बुद्धीने शरण जातो की मनाने? कोण सांगेल मला? मनाने. बरं ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगते शरण आपण जातो. एक भौतिक उदाहरण देते आणि सांगते. आता एखाद्या माणसाला बरं नाहीये, तो आजारी आहे, तो डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरनी त्याला तपासलं आणि औषध दिलं आणि सांगितलं हे औषध घे, असं असं डाएट घे आणि तू बरा होशील. आता हा माणूस जो आहे, शरण नेहमी आपण बुद्धीने जातो बरं. हा बुद्धीने शरण गेलेला आहे त्या डॉक्टरकडे. त्या डॉक्टरची बुद्धी माझ्यापेक्षा जास्त आहे. मला वैद्यकीय बुद्धी काही नाहीये, पण या डॉक्टरला पूर्ण वैद्यकीय बुद्धी आहे. म्हणून बुद्धीने नेहमी आपण शरण जातो. जेव्हा आपण बुद्धीने शरण जातो तेव्हा बुद्धी इतकी स्ट्रॉंग होते की ती मनाला डायरेक्ट करते. आता तुला रोज औषध कडू आहे पण रोज तुला घेतलं पाहिजे. आता तुला हे डाएट जे डॉक्टरांनी सांगितलंय ते फॉलो केलंच पाहिजे, मगच तुला तुझं आरोग्य मिळेल. आणि मन हे बुद्धीचं ऐकतं. तर नेहमी आपण जेव्हा शरण जातो आपल्या गुरुना, कृष्णाला, बुद्धीतर्फे जातो. ज्यांची बुद्धी सबळ नाहीये ते शरण जाऊ शकत नाही. मग बुद्धी सबळ करायला तुम्हाला काय केलं पाहिजे? तुम्हाला शास्त्र वाचली पाहिजे, भगवद्गीता वाचली पाहिजे, त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे आणि रोज एक टाइम टेबल केलं पाहिजे की सकाळी उठल्यावर मी जप करणार, मग थोडं श्रीमद भागवतम वाचणार, दुपारी वेळ असला तर जप करणार, नाहीतर रात्री मी घरी जप करणार, भगवद्गीतेचे काही श्लोक वाचणार. काही आपल्याला जो एखादा आकडा म्यूट करते. तर आपल्याला एक आकडा मनात ठेवला पाहिजे. मी 5 श्लोक भगवद्गीतेचे रोज वाचीन, त्याचं तात्पर्य सुद्धा अर्थ समजून घे. तात्पर्य आणि श्लोक दोन्हीही मी वाचणार आहे. तर एक आपण डिसिप्लिन ठेवली पाहिजे, शिस्त ठेवली पाहिजे की आपण काय काय करणार. अशा तऱ्हेने जेव्हा तुमची बुद्धी सबळ होते तेव्हाच तुम्ही शरण जाऊ शकता. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही अशा ठिकाणी आल्यावर तुम्हाला परत या भौतिक जगात यावे लागणार नाही. आता ते ठिकाण कोणतं आहे कृष्ण आपल्याला सांगणार आहे पुढच्या श्लोकांमध्ये. हरे कृष्ण. हरे कृष्णा. न तद् भासयते सूर्यः न शशांको न पावकः यद् गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला
त्याच्या धामाबद्दल सांगतोय. बघा, आपल्याला कुठेही साधा प्रवास करायचा असेल तर आपण लोकांना विचारतो त्या शहराबद्दल किंवा त्या देशाबद्दल. आपण गुगलवर माहिती काढतो, सगळं काही बघतो. इतकं सुद्धा की हॉटेल सुद्धा आपण जे बुक करतोय त्या हॉटेलच्या रूम्स कशा आहेत, मग ते सिटीच्या जवळ आहे की लांब आहे, एअरपोर्टच्या जवळ आहे की लांब आहे, सगळं काय आपण शोधतो. मग कृष्ण आपल्याला जिकडे जायचंय त्या जागेबद्दल आपल्याला कृष्णाने नाही सांगितलं तर कोण सांगणार. आणि कृष्णाला माहिती आहे की आपल्यामध्ये ती जिज्ञासा आहे की मी कुठे जाणार आहे, मग ते स्थान कसं आहे. म्हणून कृष्ण आपल्याला सांगतोय की त्याचं जे धाम आहे ते त्या धाम जे आहे ते स्वयं प्रकाशित आहे, त्याला स्वतःचाच प्रकाश आहे. त्यामुळे तिकडे चंद्र, सूर्य, अग्नी, वीज या गोष्टींची गरज लागत नाही. आता बघा, साधारण पणे ज्या गोष्टी खूप शुद्ध असतात, शुद्धपणा म्हणजे एक शक्ती आहे. आणि ज्या शुद्ध गोष्टी असतात त्यांना स्वतःचा एक प्रकाश असतो. बघा, आता समजा जर सोनं असेल आणि ते जेव्हा खाणीतून काढतात तेव्हा ते चमकतं का? नाही, ते बिलकुल चमकत नाही. पण जेव्हा त्या सोन्यातून इम्प्युरिटीज काढल्या जातात तेव्हा आणि ते भट्टीत घातलं जातं तेव्हा ते सोनं कसं दिसतं, त्याचा केवढा प्रकाश दिसतो सोन्याचा, ते केवढं चमकतं. तर शुद्धता जी आहे, शुद्धता एक शक्ती आहे. आणि कृष्ण हा शुद्ध असल्यामुळे त्याच्या भोवती भरपूर तेज आहे. आता आपल्याला या भौतिक जगामध्ये जी सर्वात तेजपुंज वस्तू आहे ती म्हणजे सूर्य. म्हणून मी कृष्णाची तुलना सूर्याकडे करते. आता समजा जर फार पूर्वी म्हणजे 15व्या किंवा 16व्या शतकामध्ये जेव्हा रुग्ण होते आणि त्यांना काही स्किन इन्फेक्शन्स व्हायची तेव्हा ग्रीस, इटलीमध्ये ते या रुग्णांना हॉस्पिटल्स मध्ये जरा म्यूट करते मी. आवाज कोणाचा आहे? मी पाहते ते बाऊल आहे ना तिकडे, झालं ना? श्री माताजीच्या घरात नाही येत होता. तर ग्रीस, एक मिनिट पूर्णपणे बंद करते, तुम्ही अनम्यूट करा. हा, मी केलं. कुमुद माताजी करता का, होत का नाहीये? काही प्रॉब्लेम झालाय का, होत नाहीये? चालेल. तर ग्रीस, इटलीमध्ये मोठे हॉस्पिटल्स असायचे आणि त्याच्या वरचा जो फ्लोर होता ना, तर वरचं छप्पर हे ग्लासचं असायचं, काचेचं असायचं. आणि ज्यांना स्किन इन्फेक्शन वगैरे झाले तर त्यांना ते त्या काचेच्या खोलीत ठेवायचे आणि वरून सूर्यप्रकाश डायरेक्टली त्यांच्या शरीरावर पडायचा आणि जो भाग इन्फेक्टेड आहे तो भाग सूर्याकडे त्याचं तोंड असायचं आणि अशी त्यांना ट्रीटमेंट देत होते. तर आता तुम्ही मला सांगा की असे कितीतरी रुग्ण होते ज्यांना इन्फेक्शन झालेले होते आणि ते सूर्यप्रकाशामुळे त्यांचं इन्फेक्शन बरं होत असे. आता समजा जर सूर्यप्रकाशाला, आता मी म्हंटल
की अरे बापरे, हा सूर्यप्रकाश आहे, हा केवढ्या इन्फेक्शनवर पडलेला आहे, केवढं इन्फेक्शन त्यांनी शोषून घेतलं असेल. आता मी सूर्यप्रकाशात उभी राहत नाही कारण मला सुद्धा इन्फेक्शन होईल, असं मी म्हणू शकते का? सांगा बरं तुम्ही. हा, अनम्यूट करते तुम्हाला. नाही माताजी. हा, तुम्हाला नाही असं असं म्हणता नाही येणार आपल्याला. का नाही म्हणता येणार? की सूर्यामध्ये जंतू नाशक ही क्षमता एवढी आहे, आणि दुसरी पण क्षमता आहे, तो जंतूंचे नाश करून स्वतः सूर्य जो आहे तो दूषित होणार नाहीये. आता ज्याप्रमाणे गंगा आहे बरं का, तुम्ही जर पावसाळ्यात बघितलं तर कितीतरी नदींचं गढूळ पाणी किंवा कितीतरी गटर जे आहेत ते गंगामध्ये मिसळतात. मग तुम्ही म्हणता का गंगा ही आता पवित्र नाहीये, असं म्हणता का तुम्ही? सांगा बरं. नाही म्हणत तसं. नाही म्हणत नाही माताजी म्हणत. आपण. कितीही गटर जरी गंगामध्ये गेली तरी आपण गंगेची पूजा करतो. तर त्याचप्रमाणे कृष्ण आहे, कृष्ण याला अपाप बुद्धम म्हणतात. म्हणजे कितीही जरी पाप आपण केलं तरी तो आपली सगळी पाप काढतो. जेव्हा आपण त्याला शरण जातो तेव्हा आपण तो आपल्याला पापमुक्त करतो. म्हणून कृष्ण इकडे आपल्याला काय सांगतोय की तुम्ही लवकर माझ्याकडे या. तो आपल्याला एक मालकी दाखवतोय की तुम्ही लगेच माझ्याकडे या, तुम्ही चुकीच्या जागेमध्ये आहात, तुम्ही इकडे राहू नका. आता तो आपल्यावर मालकी का दाखवतोय? कुमुद माताजी. माताजी मला कोहोस बनवा. अच्छा, ओके. हा, आता तो आपल्यावर मालकी का दाखवतोय आता पुढच्या श्लोकात बघूया. हे तुम्ही बघितलं, हे गोलोक वृंदावन आहे, स्वयंप्रकाशी आहे. तिकडे सूर्य चंद्र वीज लागत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. माताजी मी सगळ्यांना म्यूट करते म्हणजे सारखं सारखं प्रॉब्लेम नाही होणार. ओके. हा, तुम्ही अनम्यूट होऊन जा मग माताजी. हा, ओके. हरे कृष्णा. ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्णा. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहे. हरे कृष्णा. आता बघा, इकडे कृष्णाने काय सांगितलंय? बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहे. म्हणजे आपण कृष्णाचे अंश आहोत आणि तेही सनातन. याच्यावरून पहिली गोष्ट काय समजते? आपण कृष्णाबरोबर कधी विलीन होत नाही, कधीही विलीन होत नाही. आपली आयडेंटिटी ही नेहमी सेपरेट राहते. मग हे समजावून सांगायला शिल प्रभुपादांनी उदाहरण दिलं की जेव्हा आई गर्भवती असते तेव्हा तिच्या गर्भातलं बाळ जे आहे ते तिच्या शरीराशी एकरूप किंवा विलीन झालेलं नसतं, तर ते वेगळं असतं. आणि जन्म झाल्यानंतर सुद्धा ते एक त्याचं एक वेगळं व्यक्तिमत्व होतं. तो त्याच्या आईसारखा थोडा असला किंवा कितीही साम्य असेल पण तरीही तो पूर्ण तऱ्हेने वेगळा आहे. म्हणजे त्याची ओळख वेगळी होते, पण तरीही त्याचं जे नातं आहे त्याच्या आई बरोबर, आता तो सेपरेटेड आहे, सेपरेटेड वेगळा व्यक्ती आहे, तरी तो वेगळा झाला म्हणून त्याचं नातं त्याच्या आई बरोबर संपतं का? नाही, त्याचं नातं त्याच्या आई बरोबर कायमच राहतं. त्याचप्रमाणे आपण कृष्णाचे सनातन अंश आहोत. आपण
त्याच्यापासून आपण वेगळे झालो आहोत, पण आपण त्याचे सनातन अंश आहोत. आणि आता कधीतरी असं तुम्ही ऐकलं असेल की आपण मृत्यूनंतर त्या ब्रह्मतत्वाशी एकरूप होतो. तर ते एकरूप होतो म्हणजे काय? आता आपण कृष्णाचे अंश आहोत. कृष्णामध्ये जे काही गुण आहेत तेही गुण आपल्यामध्ये आहेत. या अर्थाने त्यांनी असं सांगितलं की आपण एकरूप असतो. म्हणजे कसं, आता समजा जर तुम्ही सागरातला एक थेंब घेतला, लॅबोरेटरीमध्ये जाऊन त्याची जी केमिकल कॉम्पोजिशन आहे ती बघितली, काय काय आहे, तर त्या एका थेंबामध्ये सुद्धा आणि त्या सागरामध्ये सुद्धा तेच सॉल्ट्स, तेच मिनरल्स असणार आहे. तर त्या अर्थाने तुम्ही म्हणू शकाल की हा जो थेंब आहे तो आणि सागर हे एकरूपच आहे, असं तुम्ही म्हणू शकाल. अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा एकरूप म्हणजे काय? क्वालिटीजनी, गुणांनी आपल्यामध्ये तेच असतो, तेच गुण असतात. आपला आत्मा जेव्हा शुद्ध असतो तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा सत, चित आणि आनंद हे त्याचं स्वरूप असतं. आणि हे अगदी कृष्णाचंही हेच स्वरूप आहे. पण कृष्ण कोण आहे? कृष्ण विभू आहे, आपण अणु आहोत. कृष्ण परमात्मा आहे, आपण फक्त आत्मा आहे. हा जो फरक आहे हा कायमचा राहतो. जरी तुम्ही मुक्त झाला, तुम्हाला गोलोकधाम प्राप्ती झाली, वैकुंठ लोक प्राप्ती झाली, तरी पण कृष्ण हा नेहमी विभू राहणार, आपण हे नेहमी अणु राहणार. आता इकडे आणि दुसरी लाईन आहे की हे बद्ध जीव, हे काय चालू आहे? बद्ध जीवांचा संघर्ष चालू आहे. मनासहित 6 इंद्रियांशी त्यांचा संघर्ष चालू आहे. तर संघर्ष म्हणजे काय हे कृष्णाला माहिती आहे की इकडे आपण राहतोय म्हणजे ही जागा, कृष्णाने सांगितले दुःखालयम अशाश्वतम, तर आहेच आहे. आणि इकडे केवढा संघर्ष, मिनिट टू मिनिट संघर्ष चालू आहे. तर काय संघर्ष चालू आहे? हा जो आपला आत्मा आहे हा चुकीच्या ठिकाणी आहे आणि त्याला कुठे जायचंय? त्याला गोलोक वृंदावनात जायचंय. त्याला या शरीरात राहायचं नाहीये. म्हणून हा संघर्ष चालू आहे. बघा, मनाला काय हवंय? इंद्रियांचे विषय हवेत. मनाला काय हवंय? कृष्ण हवाय. दोघांना वेगवेगळ्या गोष्टी हव्या असतात. काय होतं? पतीला एक गोष्ट हवी आहे, पत्नीला दुसरी गोष्ट हवी आहे. काय होतं? संघर्ष होतोच ना. तर त्याचप्रमाणे हे चालू आहे. आणि इकडे एक गोष्ट एक तुम्हाला सांगते की आपला जो आत्मा असतो त्याच्यामध्ये नैसर्गिक प्रेम असतं कृष्णासाठी. ज्याप्रमाणे एका बाळाचं किंवा एका आईचं तिच्या बाळावर प्रेम असतच असतं. तर आता जेव्हा बघा पृथ्वीतून वृक्ष येतो आणि त्याला फळं असतात, ती फळं काय होतात? ती खालीच पडतात. म्हणजे त्याला आता न्यूटननी ग्रॅव्हिटेशनल फोर्स, गुरुत्वाकर्षण असं म्हटलेलं आहे, पण हे फळ खाली पडतं. आता आध्यात्मिक शब्दात सांगायचं असेल, हे पृथ्वी तत्वातून हे झाड तयार झाले, पृथ्वीतून हे बाहेर आलेलं आहे. त्याच्यामुळे पृथ्वीचं आकर्षण त्या फळाला असतं आणि ते खाली पडतं. आता इकडे बघा, तुम्ही जर होळी पेटलेली बघितली असेल आणि होळी जेव्हा पेटलेली असते तेव्हा त्या आगीच्या ठिणग्या असतात. हे अग्नितत्व झालं. अग्नितत्वाला अग्नीचं आकर्षण असतं. त्याला आकर्षण कोणाचं आहे? सूर्याचं आहे. म्हणून ही जी अग्नीची ठिणगी आहे ही थोडी वर जाते, झेप घेते सूर्याकडे, तेवढी वर नाही जात पण ती वर जाते आणि मग खाली पडते. अगदी त्याचप्रमाणे आपलं सुद्धा नैसर्गिक आकर्षण हे कृष्णाकडे आहे, कारण आपण त्याचे अंश आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्णा.
शरीरं यत् अवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वेतानि संयाति वायुर्गंधानि वाशयात्. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन येतो जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. आता बघा इकडे त्यांनी सांगितले दोन तऱ्हेने. हे मी तुम्हाला या श्लोकाचा अर्थ सांगेन. आता प्रथम जेव्हा आपण आपलं शरीर त्याग करतो, भौतिक शरीर त्याग करतो, पण सूक्ष्म शरीर जे आहे, मन बुद्धी अहंकार, हे जे मन बुद्धी अहंकार आहे हे आपल्या बरोबर जात, हे आत्म्याबरोबर जात, त्याचा त्याग केला जात नाही. आणि मग त्याच्या इच्छा अनुसार आपल्याला दुसरा देह मिळतो. अशा रीतीने आपण एक प्रकारचा देह धारण करतो. तो देह जेव्हा आपण त्याग करतो, मग परत दुसरे शरीर आपण धारण करतो. आणि आता इकडे बघा, समजा जर एखादी गुलाबाची बाग असेल, या इकडे आपण या बागेच्या जवळ चाललो, तर जसं जसं आपण जवळ जातो तसं तसा वारा जेव्हा वाहत असतो, त्या वाऱ्यामुळे आपल्याला सुगंध येतो. तो सुगंध आपल्याला सांगतो की आता बाग जवळ आली, बरं का. आणि मग आपण बागेत जातो, छान बसतो आणि परत जातो. मग परत जाताना हळूहळू सुगंध कमी होतो आणि मग सुगंध येईनासा होतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण एखादं शरीर धारण करतो, तेव्हा पक्क आपल्याला एक संकल्पना असते, मी हे शरीर आहे, मी आत्मा नाहीये. आणि ही संकल्पना शरीर असेपर्यंत राहते. मग जेव्हा आपलं शरीर असतं, तो त्याग करतो, तेव्हा ती संकल्पना जाते. मग आपल्याला जाणवतं की आपण आत्मा आहोत. आणि मग आपल्याला दुसरं शरीर मिळतं. दुसरं शरीर जेव्हा आपल्याला मिळतं, मग परत मी हे शरीर आहे ही संकल्पना खूप स्ट्रॉंग होते. आणि ज्याप्रमाणे समजा जर एक कुत्रा आहे, तो विचार काय करतो, मी कुत्रा आहे, आता माझं काम काय आहे की मला ही जागा जी आहे, हे जे माझं घर आहे, या घराचं, या जागेचा मला राखण करायचंय. कोणी अनोळखी व्यक्ती दिसली की मला भुंकायचंय. ही जी संकल्पना असते, ही संकल्पना त्या शरीरामुळे त्या आत्म्याला येते. आणि अशा तऱ्हेने आपलं एकसारखं स्थलांतर होत असतं आणि विविध शरीरामध्ये आपल्या विविध संकल्पना असतात. आणि सर्वात स्ट्रॉंगेस्ट संकल्पना काय असते, मी हे शरीर आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. आता मनाची इच्छा असते, अनेक इच्छा असतात. त्याप्रमाणे मनाच्या इच्छेप्रमाणे इतर इंद्रियांची रचना केली जाते. मन हे मध्ये आहे आणि इतर इंद्रिय जी आहेत ती बाजूला आहेत, बरं का. आता म्हणजे समजा जर एक इच्छा असेल की मला माझ्या जागेचं खूप राखण करायचंय, तर आता हा जो विचार आहे, तर मग
त्याला पुढचा जन्म काय मिळतो? कुत्र्याचा मिळतो. आणि हा जो कुत्रा आहे, तुम्ही बघा त्याचे जे कान असतात, त्याचे दात अणकुचीदार असतात, त्याच्या कानानी त्याला जराशी हालचाल जरी झाली तर लगेच त्याला आवाज येतो. आणि त्याचे डोळे पण चांगले तीक्ष्ण असतात. आणि अशा तऱ्हेने एखादा त्याच्या नाकानी त्याला वास पण खूप चांगला येतो. अशा तऱ्हेने तो खूप लांब जरी असेल, एखादा चोर खूप लांब असेल तरी तो मैल आणि मैल लांब असेल तरी हुंकून त्याला बरोबर समजतं की कुठला तरी अनोळखी माणूस आता माझ्या डायरेक्शन किंवा मी जिकडे राहतोय तिकडे येतोय, हे त्याला अगोदरच समजतं. आता एखाद्याला गिद्धाड जे असतं, तर आता कोणाला खूप तामसी खायची इच्छा असेल तर गिद्धाडाच्या जीवनामध्ये ते तामसीच खाणं खातात. ते काय खातात? जे प्रेत आहे, ज्या सडलेल्या गोष्टी आहेत, अशा गोष्टी हे गिद्धाड खातं. तर त्यासाठी ते शोधण्यासाठी की अशा गोष्टी कुठे आहेत, त्यांचा सेन्स ऑफ स्मेल आणि त्यांचे डोळे जे असतात हे खूप पॉवरफुल असतात. खूप लांबूनच त्यांना वरून आकाशातूनच दिसू शकतं किंवा त्यांना वास येऊ शकतो आणि ते बरोबर त्या डायरेक्शन मध्ये जातात. तर ज्याप्रमाणे आपल्या मनाची इच्छा असते त्याप्रमाणे आपली इंद्रिय डिझाईन केली जातात. ती कशी असणार, कुठे असणार, त्याप्रमाणे त्याचं आर्किटेक्चर केलं जातं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ओके. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणाच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारचा देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञान चक्षु आहे तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. आता इकडे या श्लोकामध्ये महत्वाचा शब्द आहे ज्ञान चक्षु. म्हणजे तुम्हाला जर ज्ञान नसेल तर तुम्ही काहीही बघू शकत नाही. तर ज्ञान चक्षु असल्यावर लोक समजू शकतात की एखादा माणूस त्याच्या शरीराचा त्याग कसा करतो, तो पुढच्या जन्मात कुठे जाणार आहे आणि त्याला या प्रकारचं शरीर का मिळालेलं आहे. मग हे जे ज्ञान आहे हे कुठे आपल्याला कुठून मिळतं? आपल्याला भगवद्गीता, भागवतम किंवा इतर ग्रंथ, उपनिषद त्याच्यामधून आपल्याला ज्ञान मिळतं किंवा प्रामाणिक आध्यात्मिक गुरु कडून आपण हे ज्ञान घेऊ शकतो. आणि जेव्हा एखाद्या माणसाला ज्ञान असतं तेव्हा त्याच्या लक्षात येतं की हे जे सगळे जीवात्मे, बद्ध जीवात्मे आहेत, हे कसे हे दुःखी आहेत, यांना एवढी संकट आहेत किंवा हे त्यांच्या इंद्रियांचा मिसयूज करतायत. ते काय करतायत? इंद्रिय तृप्तींसाठी आपल्या इंद्रियांचा उपयोग करतायत आणि हे बरोबर नाही. तर असं ज्यांना ज्ञान चक्षु असतात ही लोक काय करतात? ते कृष्णाचं ज्ञान, भगवद्गीतेचं ज्ञान सर्व लोकांना देतात. कारण त्यांना माहिती आहे की हे जे बद्ध आत्म्यांचं हे जे जीवन आहे हे खूप क्लेशदायक आहे, खूप कष्टदायक आहे, म्हणून ते ज्ञान देऊ शकतात. आता इकडे त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे की एकाची गाडी बंद पडलेली आहे आणि तो उघडून बघतोय की का बंद पडली, पण तो काय त्याला समजत नाही आणि तो काही रिपेअर पण करू शकत नाही. पण
पण जेव्हा तो एखाद्या मेकॅनिक कडे घेऊन जातो, तो मेकॅनिक बरोबर सांगतो की काय झालंय आणि लगेच गाडी दुरुस्त करून देतो. तर आपल्याला जर ज्ञान चक्षु नसले तर आपल्याला कोणाकडे तरी गेलं पाहिजे जे ज्ञान द्यायला तत्पर आहे. तर आणि आपलं जे कष्टदायक जीवन आहे किंवा ज्या जीवनात फक्त क्लेश दुःख आहे, या जीवनामध्ये आपल्याला आनंद मिळू शकतो, पण तो कसा मिळवायचा हे आपल्याला कोण सांगू शकतं? फक्त एक प्रामाणिक आध्यात्मिक गुरु. इकडे बघा, इकडे चैतन्य महाप्रभू ते आत्मसाक्षात्कारी असल्यामुळे कृष्णाची प्राप्ती कशी करायची, आत्मसाक्षात्कार कसा करून घ्यायचा, हे ते सर्व त्यांच्या शिष्यांना समजावून सांगत आहेत. आता ऐकूया आपण. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक 11. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्याचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे ते जाणू शकत नाही. श्लोक क्रमांक 12. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की आपण त्याला का बघू शकत नाहीये, कारण आपल्या डोळ्यांमध्ये कॅटरॅक्ट झालंय. कॅटरॅक्ट म्हणजे काय की आपल्याला खूप इच्छा आहे, त्या इच्छाने जणू एक पडदा आलेला आहे आपल्या डोळ्यांवर, इच्छांचा पडदा आहे, त्याच्यामुळे आपण बघू शकत नाही. मग आता इकडे पुढे म्हणून आपल्याला एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरुकडे जाऊन शिकावं लागतं, ज्ञान घ्यावं लागतं. हे बघा, हे सगळे वृंदावनचे गोस्वामी आहेत आणि किती नम्रपणाने ते हे ज्ञान घेतायत. आपल्याला सुद्धा पहिली आपली क्वालिफिकेशन काय पाहिजे? अतिशय नम्र पाहिजे आणि गुरुची सेवा केली पाहिजे. असं करून आपल्याला ज्ञान मिळू शकतं. आता इकडे कृष्ण आपल्याला सांगणार आहे की आपण त्याला कुठे बघू शकतो. इकडे परत कृष्ण आपल्याला सांगतोय की सूर्याचे तेज आणि चंद्राचे किंवा अग्नीचे तेज हे माझ्यापासूनच येते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. गामाविश्य च भूतानि धारायम्यहं ओजसा पुष्णामि चौषधि सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. म्हणजे एवढे जड ग्रह, किती मिलियन्स ऑफ टन्सचे अंतरिक्षात फिरताय. तुम्ही एक जड कलिंगड घ्या आणि ते वर फेका. वर फेकल्यावर काय होईल? खाली पडल्यावर सगळा त्याचा नाश होईल, बरं का. तर इकडे एवढे मोठे ग्रह हे कसे काय अंतरिक्षात राहू शकतात? मग कृष्ण सांगतो, मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि कृष्ण जेव्हा प्रत्येक ग्रहामध्ये प्रवेश करतो तेव्हा ते एकदम हलके होतात आणि त्या जागेवर किंवा त्यांच्या ऑर्बिट मध्येच राहतात. असं कधी झालंय का की एक ग्रह, आता पृथ्वी फिरते, व्हीनस आहे, ज्युपिटर आहे, सॅटर्न आहे, या ग्रहांची आदळआपट कधी झालेली आहे का? नाही. ते एकाच त्यांच्या ऑर्बिट मध्ये का फिरू शकतात? कारण कृष्ण हा त्यांचा आधार आहे. कृष्ण या प्रत्येक ग्रहलोकात आहे आणि त्याच्या शक्तीद्वारे ते त्यांच्या ऑर्बिट मध्ये राहतात.
आता आपलं सुद्धा जर सांगायचं असेल तर आपल्या शरीरामध्ये आत्मा असतो बरं. जोपर्यंत शरीरामध्ये आपला आत्मा असतो तोपर्यंत आपलं शरीर हलकं असतं. आणि जर तुम्ही म्हातारी माणसं बघितली तर आत्मा जसा जसा आता जायचे दिवस आले तो त्याची सगळी चेतना शक्ती आता हळूहळू हळू कमी होते. तेव्हा तुम्ही बघा त्या माणसाचं शरीर सुद्धा केवढं जड होतं. आणि इमिजिएटली जर तुम्ही बघितलं असेल तर एक डेड बॉडी असेल, एक प्रेत असेल, पाण्यात घातल्याबरोबर ते खाली जातं. जड असतं म्हणजे ते जड होतं आणि खाली मग डिकॉम्पोजिशन वगैरे झाल्यानंतर मग ते हलकं येऊन मग ते वर येतं. म्हणजे आपल्याला काय समजतं, जोपर्यंत आत्मा आपल्या शरीरात असतो तोपर्यंत एक हलकेपणा असतो. आणि शरीर सोडल्यावर तुम्ही जर बघितलं असेल की एखादं प्रेत असेल, डेड बॉडी असेल, ते 1-2 माणसांना उचलणं शक्य नसतं. 4, 5, 6 जण लागतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहम् आश्रितः प्राणपानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरिता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्णा. आता इकडे कृष्णाने सांगितलंय तो आपल्या स्थूल शरीराचं पालन पोषण करतो. तो पालन पोषण कशा करतो तर कृष्ण म्हणतो मी तुमच्या मध्ये जठराग्नी म्हणून स्थित असतो. जठराग्नीला इकडे वैश्वानर म्हटलेलं आहे. हा जठराग्नी काय करतो, आपण जे काय खातो त्याचं तो पचन करतो. आता आपण 4 तऱ्हेची अन्न खातो. काही अन्न आपण चावून चावून खातो, काही चोखून खातो, काही गिळतो आणि काही पितो. तर अशी 4 तऱ्हेचे जे अन्न पदार्थ आहेत त्या पदार्थांचं पचन हा वैश्वानर करतो. आता इकडे बघा आपण म्हणतो ना नेहमी जेवायच्या अगोदर वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे सहज हवन होते नाम घेता फुकाचे जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. आपण जे खातोय ना हे कोणाला देतोय, हे कृष्णाला देतोय. वैश्वानर जणू काय आपण हवन करतोय. हव्य आपण ज्याप्रमाणे आहुती देतो जेव्हा हवन होम यज्ञ करतो त्याचप्रमाणे तुम्ही आजपासून जेव्हा जेवाल तेव्हा समजा की मी उदर भरण्यासाठी जेवत नाहीये, हे सगळं मी कृष्णाला देतो. म्हणजे सगळं कृष्णार्पण होईल. तर इकडे हा जो अध्याय आहे 15वा अध्याय हा नेहमी जेवायच्या अगोदर म्हटला जातो, विशेष करून आश्रमात. का? कारण आपण जे जेवतोय हे आपण कृष्णाला अर्पण करतोय आणि कृष्ण वैश्वानर म्हणून आपल्यामध्ये स्थित आहे. तर अशी या श्लोकाची गोष्ट आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टः मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहम् एव वेद्यः वेदान्तकृद्वेव विदेव चाहम्. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती ज्ञान विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्या योग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. आता कृष्णाने सांगितलं त्यांनी स्थूल शरीराचं
तो पालन पोषण करतो, रक्षण करतो. मग सूक्ष्म शरीराचं सुद्धा कृष्ण आपल्याला सांगतोय की तुमच्या सूक्ष्म शरीराचं सुद्धा रक्षण मीच करतो. कसं? मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासून स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होते. म्हणजे अशाने कृष्ण आपल्या सूक्ष्म शरीराचं सुद्धा रक्षण करतोय. आणि कृष्णाने सांगितलंय की वेद हे मीच सांगितलेले आहेत आणि वेदांमध्ये जाणण्यायोगे कोण आहे, जाणण्यायोग कोण आहे, तर मीच आहे, हे कृष्णाने सांगितलं. आता इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की हा एक रिसर्च टॉपिक आहे. कृष्णाने काय सांगितलंय? मी हृदयामध्ये स्थित आहे. आणि आता तुम्ही मला सांगा, स्मृती, ज्ञान, विस्मृती ही कुठे होते, कुठल्या अवयवामध्ये होते बरं? मला सांगा, कोण सांगेल? तुम्हाला अनम्यूट करायला येतं का? मी हे करते. हा, बोला. विस्मृती, ज्ञान, स्मृती आपल्याला कुठून मिळते? आपल्या मेंदू मधून. बरोबर. मेंदूमध्ये सगळं प्रोसेसिंग होतं, नॉलेजचं, मेमरीचं. आणि जेव्हा विस्मृती होते तेव्हा आपला हात इकडेच जातो, मेमरी लॉस म्हणून. पण इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद म्हणतात की सायंटिस्टनी हे रिसर्च करावा आणि ते श्रीमद भागवतम मध्ये दिलेलं आहे की हे जे आत्मा जो आहे त्याच्यापासून मेंदूला हे सगळं मिळतं, स्मृती, ज्ञान, विस्मृती. आणि मग श्रील प्रभुपादांनी सांगितलंय ते मी परत तुम्हाला 18व्या अध्यायात सांगितलं. दक्ष प्रजापती होते, त्यांनी यज्ञ केलं आणि त्यांनी शंकराला बोलवलं नाही. तर शंकराला बोलवलं नाही आणि मग तिकडे सती गेली आणि तिने योग अग्नीद्वारे तिने स्वतःचं शरीर भस्म केलं. आणि मग शंकर तिकडे आले आणि त्यांनी दक्ष प्रजापतींचा शिरच्छेद केला. ते झाल्यानंतर त्यांना ब्रह्माने शंकराला सांगितलं की तू याला परत जीवनदान दे, कारण हा यज्ञ झालाच पाहिजे. म्हणून एका बकरीचं डोकं त्यांच्या धडावर लावलं. ते लावल्यावर लगेच त्यांना स्मृती आली, त्यांना ज्ञान आलं आणि सगळं त्यांना समजलं आपण चुकीचं काय केलं. आणि त्यांनी शंकराची माफी मागितली आणि मग यज्ञ पुरा केला. मग आता श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की जो आत्मा कृष्ण हा परमात्म्या रूपामध्ये त्या दक्ष प्रजापती मध्ये तो हृदयामध्ये स्थित होता. नाहीतर बकरीचं डोकं पूर्ण वेगळं आहे. बकरीला काही स्मृती, ज्ञान, विस्मृती, आपण काय केलं, काय चुकीचं केलं हे तिला कसं समजणार? पण बकरीचं डोकं असून सुद्धा त्यांना आपण केलेली चूक समजली, त्यांना स्मृती झाली आणि त्यांच्या लक्षात आलं आपण काय करायचं. हे ज्ञान त्याच्या दक्ष प्रजापतीच्या हृदयात बसलेल्या परमात्म्याने दिलं. तर त्याच्यामुळे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, इंटेलिजन्स इज अ फंक्शन ऑफ द सोल, नॉट ऑफ द ब्रेन. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. च्युत क्षर आणि अच्युत अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. श्लोक क्रमांक 17. या दोन्ही व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे जे स्वतः अव्ययी भगवंत आहे आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्याचे पालन पोषण करीत आहे. हरे कृष्ण. आता हे बघा, हे वरचं संबंध ज्ञान आहे, हे अभ्युदय ज्ञान, संबंध ज्ञान. आता कृष्ण काय सांगतात? सर्व जीवांचे दोन वर्ग आहे. आता कोणीतरी मला विचारलं होतं च्युत आणि अच्युत म्हणजे काय,
तर आता तुम्ही नीट ऐका. च्युत आणि अच्युत हे जीवांचे दोन वर्ग आहेत. आता च्युत म्हणजे काय? जे कृष्णाच्या विस्मरणात राहतात. बघा, आपण कृष्णाच्या विस्मरणात राहतो. आपण जरी म्हटलं की नाही मी कृष्णाच्या स्मरणात सकाळपासून रात्रीपर्यंत राहते, पण रात्र झाल्यावर आपण झोपतो आणि विस्मरण आपल्याला होतच. पण जे अच्युत असतात ते कसे असतात? ते कृष्णाच्या विस्मरणात कधीच राहत नाही, ते नेहमी कृष्णाच्या स्मरणात राहतात, म्हणून त्यांना अच्युत म्हणतात. च्युत म्हणजे काय? त्यांचं पतन होतं आणि ते या भौतिक जगामध्ये असतात. आणि अच्युत म्हणजे काय? ते आध्यात्मिक जगामध्ये असतात, त्यांचं पतन कधीच होत नाही. आता गोपी ज्या होत्या त्यांनी ब्रह्मदेवाला सांगितलं की ब्रह्मदेवा तू केवढा मोठा आहेस, पण तू या मानवाची रचना अशी कशी केलीस? तू डोळे केलेस आणि डोळ्यांना पापण्या केल्यास, म्हणून आम्हाला सारखे डोळे उघडझाप करावे लागतात. जेव्हा आम्ही झाकतो डोळे तेव्हा आम्हाला एक निमिष मात्र कृष्णाचं दर्शन होत नाही आणि आम्हाला खूप यातना होतात. म्हणजे हे जे अच्युत असतात ते पूर्ण वेळ कृष्णाच्या स्मरणात राहतात. आणि या दोन जीवांच्या पलीकडे कोण आहे? परमात्मा आहे, एक परम पुरुष आहे. बघा, इकडे पण शब्द वापरलाय पुरुष, म्हणजे आपल्याला परत समजतं कृष्ण म्हणजे शक्ती नाहीये, एनर्जी, नाद किंवा प्रकाश असा कृष्ण नाहीये. कृष्ण पुरुष आहे. या दोन्ही च्या वर कोण आहे? कृष्ण आहे, परमात्मा आहे. आणि याला काय म्हटलेलं आहे? अधोक्षज. म्हणजे संस्कृत मधले जे शब्द असतात अ आणि क्षच्या मध्ये असतात. जो अच्याही पलीकडे आहे आणि क्षच्याही पलीकडे आहे त्याला अधोक्षज म्हणतात. कृष्ण कोण आहे? या सर्वांच्या पलीकडे आहे. या च्युत आणि अच्युत या दोघांच्याही पलीकडे जो आहे तो परमात्मा किंवा तो कृष्ण आहे. आता हरे कृष्ण. हरे कृष्ण. यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरात् अपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथिता पुरुषोत्तमः. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतिक दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण हा सर्वश्रेष्ठ असल्यामुळे तो प्रसिद्ध आहे. फक्त याच ब्रह्मांडात नाही तर प्रत्येक ब्रह्मांडामध्ये पुरुषोत्तम म्हणून कृष्ण प्रसिद्ध आहे. बरं, ही तुम्हाला माहिती आहे का ब्रह्मविमोह लीला? सांगा बरं. तुम्हाला अनम्यूट करायला येत आहे ना? हा, अनम्यूट करायला येत आहे. माहिती आहे का ही ब्रह्मविमोह लीला? बरं, मग मी आता पुढे जाते. मी गृहीत धरते तुम्हाला माहिती आहे. तर आता जेव्हा देव सुद्धा संकटात असतात, बघा हे सुद्धा आपल्या ब्रह्मांडात आहेत पण ते उच्च ग्रहावर आहे, त्यांना सुद्धा संकट जेव्हा येतात तेव्हा ते कोणाकडे जातात? कोणाची प्रार्थना करतात? महाविष्णूची प्रार्थना करतात आणि त्यांना विनंती करतात की तुम्ही आमचं संकट मिटवा. मग महाविष्णूंपासून 10 अवतार निर्माण झाले आणि या 10 अवतारांनी देवांवर आलेल्या संकटांची त्यांनी नाश केला. देवांवर आलेल्या संकटांचा नाश केला.
आता ब्रह्म हे कोणावर ध्यान करत आहेत? महाविष्णूवर. इकडे शंकर हे कुठली कथा पार्वतीला सांगत आहेत? कृष्ण कथा किंवा भागवत कथा. आणि ते कोणावर ध्यान करतात? कृष्णाच्या संकर्षण रूपावर. इकडे शंकर आहेत, ते कृष्णाच्या संकर्षण रूपावर ध्यान करत आहेत. आता कुमुद माताजी. हरे कृष्णा. यो माम एवम् असम्मूढः जानति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति मां सर्वभावेन भारत. जो मला संशय रहित हो पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्णा. आता बघा की ज्याला समजतं की कृष्ण हा पुरुषोत्तम भगवान आहे, तो काय करतो? कृष्णाच्या भक्ती मध्ये पूर्ण तऱ्हेने व्यस्त राहतो. आता इकडे बघा, कृष्णाने सांगितलंय तो आपला पालन करताय. मग त्यांनी सांगितलंय दोन तऱ्हेची माणसं असतात, च्युत आणि अच्युत. दोघांचाही पालन करता मीच आहे. मग आता कृष्ण आपली देखभाल करतो, आपलं पालन पोषण करतो. मग आपण एवढं त्रास घेऊन इकडे नोकरी करतो, पैसे मिळवतो, आपलं जीवन काही स्मूथ आणि एकदम सरळ नसतं, खूप कष्ट घ्यावे लागतात. तर मग आपण का काम करायचं जेव्हा कृष्ण आपला देखभाल करणारा आहे? तर याचं खरं उत्तर म्हणजे खरं तर कॉन्स्टिट्युशनली म्हणजे आत्म्याच्या स्तरावर खरं आपण काम करायलाच नाही पाहिजे किंवा काम न करणं हा आपला हक्क आहे. पण आपण आपल्या स्वतःलाच एका ऑकवर्ड पोझिशन मध्ये आणलेलं आहे की जिकडे आपण खूप काम करतोय, आपण खूप कष्टदायक जीवन जगतोय. म्हणून कृष्ण आपल्याला म्हणतोय, तुम्ही माझ्याकडे परत या. तो आपल्या मालकी का दाखवतोय? तो का म्हणतोय की तुम्ही माझे सनातन अंश आहात? तो मालकी का दाखवतोय? जणू काय आता एखादी आई असेल आणि तिची मुलं अगदी नर्सरीमध्ये वगैरे असतील, तेव्हा ती आई तिच्या मुलांना आणायला जाते. शाळा संपल्यावर ती बरोबर त्या वेळेला जाते. ती तिची मालकी दाखवते ना की हा मुलगा माझा आहे, ही मुलगी माझी आहे, चल आता घरी, तुझी शाळा संपली, आता इकडे थांबायचं नाही, तुला घरी यायचंय. आणि ती त्याला घरी घेऊन जाते. अगदी त्या तऱ्हेने आपण कृष्णाचे अंश आहोत आणि कृष्ण आपल्याला सांगतो, ही जागा राहायची नाहीये, तुम्ही माझ्याकडे परत या. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्लोक क्रम 20. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्राचा परम गुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी काय सांगितलंय की हा गुह्य भाग आहे. गुह्य भाग म्हणजे काय? एक मिनिट. गुह्य भाग म्हणजे काय की कृष्णाच्या भक्तीमध्ये व्यस्त राहणे हा गुह्य भाग आहे. कृष्ण काय सांगतो की तुम्ही सतत माझं कीर्तन करा, माझीच भक्ती करा. आणि असं केल्याने जो बुद्धिमान आहे, म्हणजे असं जो बुद्धिमान माणूस करतो त्याला सिद्धी मिळते, त्याला शेवटी कृष्ण प्राप्ती होते. तर अशा तऱ्हेने हा जो परम गुह्य भाग आहे कृष्णाने परत आपल्याला इकडे सांगितला आहे. आता काही प्रश्न आहेत का तुमचे? आता झालेला. आता आपण काय बघितलं की भौतिक जगापासून आपल्याला अलिप्त कसं होता येईल? तर वैराग्याच्या तलवारीने
आपण हे जे भौतिक जग आहे ज्याची तुलना अश्वत्थ वृक्षाबरोबर केली आहे, त्या वृक्षाला कापायचं वैराग्याच्या तलवारीने. मग आपलं एकसारखं स्थलांतर होत असतं आणि ज्याला ज्ञानचक्षु असतात तो हे जाणू शकतो. मग कृष्ण कोण आहे? आपला देखभाल करताय. मग कृष्णाने आपल्याला सांगितलंय की तो आपल्या स्थूल शरीराचं सूक्ष्म शरीराचं दोघांचंही पालन पोषण करत आहे. आणि मग शेवटी वेदांत सूत्रांचा सार काय आहे की आपल्याला फक्त कृष्णाची भक्ती करायची आहे आणि सतत भक्ती करायची आहे. आता हा अध्याय झालाय. तुमचे काही प्रश्न आहेत का? रेकॉर्डिंग स्टॉप कराल? हा, ओके, थँक्यू. श्रीकृष्ण.